तुम्ही पाहू शकता आपलं वांग किती छान चमचमीत झालेलं आहे। तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने खारं वांग। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक पाव मी काटेरी वांगी घेतलेले आहेत, ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, 1 चमचा धने घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त मी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 चमचे मी सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे, तुम्ही कापूनही घेऊ शकता, अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। आज मी गावरान पद्धतीने खारं वांग बनवणार आहे। त्यासाठी मी आज पाट्यावरती मसाला वाटून घेणार आहे। त्यासाठी पाटा स्वच्छ छान मी धुवून घेतलेला आहे। आता त्यावरती आपण सुकं खोबरं टाकायचं आहे। ते अगोदर आपल्याला वाटून घ्यायचं आहे। तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता हा मसाला, पण असं पाट्यावरती मसाला वाटून केलेले भाजीची चव एक वेगळीच असते। आता खोबरं थोडंसं वाटून झालेलं आहे। आता आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, तेही आता आपल्याला यामध्ये वाटून घ्यायचे आहेत। शेंगदाणे हे आपले वाटून झालेले आहेत। आता आपण हे घेतलेले सर्व मसाला आपल्याला यामध्ये वाटून घ्यायचा आहे। थोडंसं पाणी टाकून असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे। कोथिंबीर पण आपल्याला या मसाल्यामध्येच वाटून घ्यायची आहे। आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे आणि छान बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे। सुरुवातीला थोडंसं ओबडधोबडच वाटलेलं आहे, आता छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला। गरज लागली तर थोडंसंच पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे आपल्याला। आपला मसाला छान वाटून झालेला आहे। या पद्धतीने असं छान बारीक वाटलेलं आहे मी। आता आपल्याला वांगे कापून घ्यायचे आहेत। वांग्याची काटे आहेत ती थोडीशी काढून घ्यायची आहेत आपल्याला। वांगी घेताना जास्त छोटी आणि जास्त मोठी घ्यायची नाही आहेत, अशी मीडियम साईजची घ्यायची आहेत आपल्याला। जास्त छोटी घेतली तर ती जरा थोडीशी केल्यानंतर कडूही लागतात आणि मोठी घेतली तर ती आतमध्ये बिया जरा असतात, त्यामुळं मध्यमच वांगे आपल्याला निवडायचे आहेत आणि छान काटेरीच वांगे घ्यायचे आहेत आपल्याला। आणि देठाकडील भाग थोडासा काढून घ्यायचा आहे आपल्याला। वांग कापताना हे फुलासारखं जे दिसतंय त्या इकडे पण आपल्याला छान असं खोलून पाहायचं आहे, कारण काय वेळेस त्या बाजूलाही कीड असते। आता आपल्याला हे वांग छान आपलं कापून घ्यायचं आहे। वांग्याला दोन्ही बाजून चिरा पाडून घेतलेला आहे। आतमध्ये असं आपल्याला बघायचं आहे कीड वगैरे काय आहे का, आळी वगैरे आहे का, मगच ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे। कापून घेतल्यानंतर वांगी आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे। त्या पाण्यामध्ये 1 चमचा मी मीठ टाकत आहे, म्हणजे आपली वांगी काळी पडणार नाहीत। याच पद्धतीने बाकीची ही वांगी आपल्याला छान कापून घ्यायची आहेत। सर्व वांगी आपली कापून झालेले आहेत छान आपली। आता ते आपल्याला या पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत। आता आपल्याला वांग्यामध्ये वाटून घेतलेला मसाला भरायचा आहे। त्यासाठी थोडंसं मी मीठ घेतलेलं आहे, त्या वांग्याच्या छान असं दोन्ही फोडींमध्ये असं छान लावून घ्यायचं आहे। असं केल्यामुळे काय होणार आहे की आपलं वांगं म्हणजे खाताना आळणी लागणार नाही। आता हा वाटून घेतलेला मसाला आपल्याला यामध्ये भरायचा आहे। असा छान भरून घ्यायचा आहे आपल्याला। सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे। आता आपण ते एका ताटामध्ये काढून ठेवूया।
वांग्यामध्ये भरून सुद्धा हा थोडासा मसाला राहिलेला आहे, आता तो आपण काढून घेऊया आणि पाटा वरवंटा छान आपल्याला धुवून घ्यायचा आहे। आता हे धुवून घेतलेलं पाणी आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे। भरून घेतलेली आता वांगी टाकायची आहेत आपल्याला। गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि तेलामध्ये वांगी छान आपल्याला लाल होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत। वांग्याला छान असे चॉकलेटी डाग पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। छान असे चॉकलेटी डाग येईपर्यंत छान आपल्याला वांगं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। असं परतून घेतल्यामुळे काय होणार आहे, वांगी एकतर म्हणजे पटकन शिजतात आणि त्याची चवही छान लागते। आपली वांगी लाल होत आहे तोपर्यंत आपण पाट्याचं पाणी जे धुवून घेतलेलं होतं त्या पाण्यामध्ये आपल्याला हा शिल्लक राहिलेला मसाला आपल्याला छान असा कालवून घ्यायचा आहे किंवा फोडून घ्यायचा आहे असं आपल्याला। वांग्यांना छान डाग पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। आता यामध्ये आपल्याला शिल्लक जो मसाला होता तो टाकायचा आहे। आता हे वांग छान आपल्याला यामध्ये हलवून घ्यायचं आहे। खारं वांगं बनवताना शक्यतो पाणी कमीच टाकायचं आहे, कारण खारं वांगं जास्त पातळ नसतं। आणि आता आपल्याला वांगी शिजत ठेवायची आहेत। आता देठाकडील भाग जरा आतल्या बाजूला करायचा आहे आपल्याला, म्हणजे देठही छान आपली शिजून निघतील। आणि तसं पाहायला गेलं तर देठाकडील भाग शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळं देठ असं मध्यभागी असे करून घ्यायचे आहेत। आता यावरती ताट ठेवून आपल्याला एकदम मंद गॅसवरती वांगी छान आपल्याला शिजवून घ्यायची आहेत। आता आपण झाकण खोलून पाहायचं आहे आपलं वांग शिजलेलं आहे की नाही। सात 8 मिनिटांसाठी मी मंद गॅसवरती वांग छान शिजवून घेतलेलं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला वांग हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला वांग म्हणजे मसाला लागू शकतो। वांग शिजलेलं आहे की नाही असं देठाकडील भाग आपल्याला थोडासा दाबून बघायचा आहे, म्हणजे आपलं वांग छान शिजलेलं आहे। आता आपलं यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आता आपलं वांग खाण्यासाठी छान तयार झालेलं आहे। तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतं। एकदा या पद्धतीने नक्की करून पहा। आता गाईची वेळ असेल तर तुम्ही हीच भाजी तुम्ही कुकरमध्येही करू शकता, फक्त पाणी थोडंसं कमी टाकायचं आहे आणि कुकरला 1 शिट्टी करून घ्यायची आहे। छान आपलं चमचमीत खारं वांग तयार झालेलं आहे। तुम्हाला कोणती रेसिपी मी केलेली पाहायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की कळवा मला। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।